नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत इन्स्टंट एणगाई करची पळूया। एणगाई करच्या कामकाजाय सोय, कांदो, 4-5 सुकी तांबडी मिरसांग, चवीपुरती मीठ, फण्णाक तेल, 4-5 लवंग, आमसण थोडेशे, हळदी पिठो, 1 चमचभर कोथिंबीर, थोडीशी दालचिनी आणि फण्णे पालव। बारीक साईज वांगणाचे स्लाइसेस कट करून घेतलात। फण्णा आयदनात तेल हुनकन तातूंत पहिली कोथिंबीर जराशी भाजून घेवची। कोथिंबीर भाजतानात लवंग आणि दालचिनी बी घालची आणि जरा भाजून घेऊन सेपरेट कांड दवरचे। मिक्सर आयदनात सोय, हळदी पिठो, आमसण, मीठ, भाजील कोथिंबीर, लवंग, दालचिनी, सुकी मिरसांग आणि थोडे उदक घालून गंध मसाला वाटून घेवचो। त्यानंतर कुकरा भितर तेल हुनकन कांदा आणि फण्णे पाल फण्ण घालचो आणि कांदो जरा गुलाबी कलर येतपर्यंत भाजून घेवचो। कांदो मऊ झाल्यानंतर कापून दवरील वांगणा तुकडे घालून 1 मिनिट भर तेलात परतून घेवचे। आता वाटून दवरील मसालो आणि थोडेसे उदक घालून घेऊया। वाटताना मीठ घाला, तशमण आणि परत मीठ घालची नका। आता वांगण, फण्णा, कांदो आणि मसालो बरेकन मिक्स करून घेऊया। आता कुकरा धाकणी धापून 1 सिटी काढून घेऊ का। वांगण जास्त शिजच्या दिवच्या ना 1 सिटी काढून गॅस बंद करून सोडका। कुकरा धाकणी ओपन करून सगळे एकपट बरेकन मिक्स करून घ्या आणि इन्स्टंट एणगाई जळा भाकरी, तांदळा भाकरी बरोबर खावच्याक रेडी आसा। तुम्ही बी कन कसाल म्हणून कमेंट कन कळया। व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।